नमस्कार, बालविश्व मराठी बेबीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत। खूप साऱ्या पालकांना नेहमी प्रश्न पडतो की बाळाला मोड आलेले कडधान्य किंवा मोड आलेले मूग हे कशा पद्धतीने द्यावेत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या मुगाची एक रेसिपी पाहणार आहोत जी मुलांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, अतिशय फायदेशीर आहे। मुलांचं वजन वाढण्यासाठी असेल, मुलांच्या आरोग्यासाठी आहे, मुलांचं डायजेशन इंप्रूव्ह करण्यासाठी, मुलांच्या हार्टच्या आरोग्यासाठी ही अतिशय उत्तम अशी ही एक रेसिपी आहे जी पटकन तुम्ही बनवू शकता आणि मुलांना हे आवडेल इतकी चविष्ट बनते आणि खूप झटपट सुद्धा बनते। यासाठी मी घेतलेले आहेत 1 वाटी मोड आलेले मूग। तुम्हाला छान असे मोड आणून मूग घ्यायचे आहेत। हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे आपण एका छोट्याचे काही मिक्सरचं भांडं असतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत। त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक छोटा गाजर, त्याचे तुकडे करून मी घेतलेले आहेत आणि यामध्ये टाकलेले आहेत। त्यानंतर मी इथे घेतलेला आहे हा ओला कांदा किंवा ओल्या कांद्याची पात आहे। त्याबरोबर मी थोडासा आल्याचा तुकडा टाकलेला आहे, 2 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे। बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही मीठ हे स्किप करू शकता। त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये थोडा वेळ बारीक करून घ्यायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे थोडीशी अशी जाडसर अशी याची पेस्ट झालेली आहे। ही पेस्ट आपल्याला अतिशय बारीक करण्यासाठी यामध्ये मी आणखी थोडं पाणी घातलेलं आहे आणि परत हे मिक्सरमध्ये एकदम फाईन अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे, स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे। तुम्ही इथे पाहू शकता अतिशय स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे। तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढे यामध्ये पाणी घालू शकता बाळाच्या वयानुसार किंवा तुम्हाला आवडत असलेल्या कन्सिस्टन्सीनुसार। त्यानंतर मी इथे एक पातेले घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा बटर घातलेला आहे। तुम्ही बटरऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता किंवा तेल देखील टाकू शकता। त्यानंतर मी अगदी पाव चमचा असा यामध्ये टाकलेला आहे जिरे। तुम्ही जिरे पावडर देखील टाकत असाल तरी काही प्रॉब्लेम नाही। त्यानंतर आपण जी पेस्ट केलेली होती मोड आलेल्या मुगाची आणि बाकीच्या भाज्या घालून केलेली होती ती पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत। तुम्हाला लक्षात एवढं घ्यायचं आहे की यावेळी तुम्हाला जो गॅसची फ्लेम आहे ही अतिशय बारीक करायची आहे, जेणेकरून ही जी पेस्ट आहे ही भांड्याला खाली चिकटणार नाही किंवा घट्ट होणार नाही। हे जे पूर्ण मिश्रण आहे हे तुम्हाला अगदी लो फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये अगदी चिमूटभर अशी हळद टाकलेली आहे। इथे तुम्ही थोडीशी साखर देखील टाकू शकता। बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर टाकली तर सूपला एक प्रकारचा छान असा स्वाद येतो आणि मुलं देखील आवडीने खायला मदत होते। बट हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। त्यानंतर आपल्याला हे थोडा वेळ झाकून छान अशी याची उकळी काढून घ्यायची आहे, पण गॅस तुम्हाला लोच करायचा आहे जेणेकरून हे चिकटणार नाही। थोडा वेळ झालेला आहे, साधारणतः 2 ते 3 मिनिट लागतात याला छान अशी उकळी यायला आणि उकळी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं छान असं मस्त सूप तयार झालेलं आहे। वास देखील खूप छान येतो, याची टेस्ट अप्रतिम असते, लहान मुलांना खूप छान आवडते। त्याचबरोबर हे अतिशय पातळ आहे, कन्सिस्टन्सी याची पातळ आहे। त्याचबरोबर हे स्मूथ पेस्ट आहे, तुम्ही अगदी 8 महिन्याच्या बाळाला सुद्धा हे देऊ शकता। अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे बाळाचे वजन वाढण्यासाठी असेल किंवा बाळाच्या ओव्हरऑल आरोग्यासाठी। खूप छान असं आपलं हे सूप तयार झालेलं आहे। तुम्ही हे बाळाला इव्हिनिंग स्नॅकमध्ये देऊ शकता किंवा हे भातासोबत बाळाला देऊ शकता, बाळाच्या खिचडीमध्ये मिक्स करू शकता किंवा ॲज इट इज बाळ खात असेल तर त्या पद्धतीने देखील हे देऊ शकता। तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट करून सांगा आणि ट्राय करा। तुमच्या मुलांना आवडली की नाही ते देखील सांगायला विसरू नका। थँक्यू फॉर वॉचिंग दिस रेसिपी। बाय बाय, सी यू सून विथ न्यू टॉपिक।